ना, खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक हा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर कशी वाटता तुमका परत किचनमध्ये स्नेहा आणि सरोजची जोडी. तर चला, तुम्हा सर्वांका श्रावण महिन्याची खूप खूप शुभेच्छा. तसं तर श्रावण आपलं सुरू झालो, पहिलं श्रावणी सोमवार होऊन गेलो. आता उद्या हा आपलं दुसरं श्रावणी सोमवार. आणि श्रावणी सोमवार म्हटलं की बहुतेक जणांचे असतात उपवास. आणि उपवास म्हटलो की आपण संध्याकाळी जेव्हा उपास सोडत असतो तेव्हा आपण काहीतरी गोड पदार्थ होयो की नाही. आणि तुमका माहिती आहे श्रावण महिन्यामध्येच खूप जास्त गोड पदार्थ खाल्ले जातात का? त्याचं कारण मी आज सांगताय. हो, तुम्ही सुद्धा खाली कमेंट करून सांगू शकता. जा कारण माका माहिती आता सांगताय. श्रावण महिन्यामध्ये असं म्हणतात जो एक महिन्याचा जो आपल्याला काळ मिळतो ना, तो ह्या श्रावण महिन्यांमध्ये आपण भरपूर सत्यनारायणची पूजा घालतो किंवा देवाधर्माची जी चांगली गोष्टी असतात ती कार्य करतो आणि आपण नॉनव्हेज खात नाही. तर ह्या वेळेला जेव्हा आपण उपवास पण खूप जास्त केले जातात आणि उपवास केल्यानंतर गोड पदार्थ आपल्या शरीरामध्ये ऊर्जा कमी होते आणि शुगर लेवल जी असते ना ती कमी होते आणि शुगर लेवल आणि ऊर्जा वाढवायची असेल तर काय खावं लागतं? बरोबर, गोड पदार्थ. म्हणून उपवास केल्यानंतर बहुतेक वेळा जेव्हा आपण उपवास सोडतो, तेव्हा आपण गोड पदार्थ खातोच खातो, ज्यामुळे आपल्या शरीराला परत ऊर्जा मिळावी आणि आपल्या शरीराला साखर सुद्धा मिळावी. चला, सध्या तुमका माहिती आहे एक ट्रेंडिंग विषय चालू हा. साखरेवरून माका विषय आठवलो, की साखरेचे भाव सध्या गगनात भिडलेले असत. तुमच्याकडे साखर किती रुपये किलो आहे ती सांगा. सध्या आमच्याकडे 75 रुपये किलोने साखर विकली जाते. आज आपण बनवतो आहे उपवास सोडल्यानंतरचा कोकणातील अगदी पारंपरिक पदार्थ ज्याला म्हणतात गोड पानगी. पानगी नाही सॉरी. पानगी हे 2 प्रकारे बनवले जातात. एक तर गोड आणि तिखट आणि ते स्पेशली केळीच्या पानामध्येच बनवले जातात. जसे आपल्या पातोळ्या हळदीच्या पानात बनवल्या जातात. तर हा पानगी जो कोकणामधील पारंपरिक पदार्थ आहे, बाकीच्या ह्याच्यामध्ये पण असेल. पण आमच्या कोकणात जसा हा गोड पदार्थ केळीच्या पानामध्ये बनवला जातो, ती रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. उपवास स्पेशल उपवास सोडल्यानंतर जे तुम्हाला गोड खायची इच्छा होते त्याच्यासाठी. आणि त्याच्यासाठी हे जे सगळं साहित्य घेतलंय आणि हा आपला मेन हिरो, हे म्हणजे आपलं केळीचं पान. ह्याच्याशिवाय ही रेसिपी पूर्णपणे अपूर्ण. जसं आपलं चॅनल आहे स्नेहा आणि सरोज शिवाय तसंच. तर आज आपण करणार आहोत केळीच्या पानातली गोड पानगी. तुम्ही तिखट पानगी सुद्धा करू शकता. जर रेसिपी हवी असेल, तर आम्ही पुढे मागे दाखवू. मी तुमका कमेंट करू सांगायचंय नाही हां. चला, आता आपण इथे मी घेतलंय तांदळाचं पीठ. तर ह्या गोड पानगीसाठी आपणाक लागताला तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर या हिचं दूध घेतलंय, गूळ घेतलाय आणि ह्या मोठा एक केळा आणि त्याच्यानंतर आपण थोडंसं मीठ. गोड पदार्थ म्हटला की मीठ हा आलाच आणि आपली वेलची, जायफळ, रवला आम्ही आता घेते हां आणि तेल. त्याच्यानंतर हे बाकीचं साहित्य जे साईडला लागतं, जसं आपले मेन हिरोईन असतं त्याच्याबरोबर साईडचे हिरो असतात ना, तसा. आता आपण हे बघा घेतलंय मी या जायफळ, कारण गोड पदार्थामध्ये जायफळ या वयास त्याच्यामुळे गोड पदार्थाची चव खूप जास्त वाढता. तर आपण आता सुरुवात करूया. आपण ह्या मोठ्या बाउलमध्ये मिक्सिंगसाठी आपण बाउल होय ही जरा कैची बाजूक ठेवूया. त्याच्यामध्ये आपण हे जे मी एक वाटी, पूर्ण एक वाटी ना दूध घेतलंय, पण हे गरम करून थंड केलेलं दूध आहे. आता या दुधामध्ये आपण गूळ. गुळाचा हा जो प्रकार आहे तो मी एक वाटी घेतलाय. तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या चवीनुसार. हे गूळ जे आहे ना ते नंतर मी वापरते. आणि त्याच्यानंतर हे आपलं जे केळं. आता तुमका माहिती आहे जसं मी म्हटलं ना सत्यनारायणचे उपास चालू आहे, सत्यनारायणची पूजा चालू आहे, आपले उपास चालू आहे. तर केळं आपल्याला सर्रास भेटतं. आता हे मी एक मोठं घेतलंय. जर तुम्ही खूप चांगलं पिकलेलं केळं घ्यायचं हां. जर तुम्ही छोटी केळी घेत असाल तर 3-4 केळी नक्की घ्या. आणि केळी आणि गुळामुळे जो ह्याचा सुगंध येतो ना किंवा ह्याची जी चव वाढते ना, आता मी हे हातानेच असं चांगलं मॅश करून घेते हां. व्यवस्थित असं कुस्करून घ्यायला पाहिजे. तुमका आजची ही रेसिपी कशी वाटता ती सुद्धा सांगा. जी पारंपरिक रेसिपी आहे. तुम्ही जर खंय खाल्ला असाल गावात किंवा खंय खंय आहे, तर तुम्ही खाली कमेंट करून सांगा, की बाबा हो, ही या रेसिपीची चव मी आज चाखलंय. आता ही सर खरी कसरत हीच असता. ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात ना, ते व्यवस्थित हातान कुस्करून मिक्स करून घेणे.
ह्याच्यासाठी चांगला पिकलेला केळाच घेऊया हा, कच्चा केळा घेऊ सारख्या नाही, तरच ह्या व्यवस्थित ह्याच्यामध्ये एक जीव होताला. आता मी ठरवलंय स्वतःहूनच की इंग्लिश शब्द जरा कमी वापरू आहे आणि मराठी शब्दांचा भंडारो जो आहे ना तो जरा वायच वाढव होयो. आता मी वायच हात धुवून घेते हा, एका मिनिटापेक्षा कमी मिनिटात मी येते परत. आता गोड पदार्थ म्हटला की त्याच्यामध्ये वायच चिमूटभर मीठ वया, म्हणजे मिठामुळे जी चव असते ना ती बॅलन्स होता. आता घालूया आपण ही वेलची पूड आणि त्याच्यानंतर याचा जायफळ वायच मी किसून घेत आहे. जायफळ कधी पण गोड पदार्थामध्ये घालायचं, जास्त पण नाही, थोडासा चिमूटभर म्हणू शकता तुम्ही जायफळ असा किसण्या अंदाजानुसार. आता आपण काय करूया माहितीये हे का, हे विस्कीच्या हातान ना, विस्कीच्या साहाय्याने आपण एका मिक्स करूया. तसं आपण हातान सुद्धा करू शकतो हा, मी नंतर हाताचाच वापर करतले, कारण कोकणातील जे पदार्थ असतात ना ती जी हाताची चव असते ना ती वेगळी असतात, त्याच्यामुळे हे विस्कीचा वापर करून काय उपयोग नाही. हे बघा, कारण आपणाक ना हे केळी ना अजूनही कुस्करूची गरज आहे, नाही तर ही केळी कुस्करली जाऊची नाही. आणि हिसर जर आपण वायच पाणी वया ना, पीठ तेवढाच मिक्स करूया जेवढा ह्याच्यात मावताला, तर पिठाचा अंदाज जो तुमच्यावर हा. आज आपण करतोय कोकणातील अगदी पारंपरिक गोड अशी रेसिपी. ती मध्ये श्रावणामध्ये आपण जसं मी मगाशी सांगले ना उपास करतो, तेव्हा आपण काहीतरी गोड खाऊची इच्छा होता, तेव्हा आपण ही गोड रेसिपी ट्राय करून बघूया. केळी ना व्यवस्थित कुस्करली गेली पाहिजे. आजची आपली ही रेसिपी तुमका कशी वाटता ती खाली कमेंट करा. तुम्ही कुठून कुठून आपलं लाईव्ह बघता तो सुद्धा कमेंट करून सांगा. आता आपण मावेल तेवढं पीठ घालूया, थोडं थोडं. हे तांदळाचं पीठ आहे जे मी अगोदरच चाळून घेतलेलं आहे. आणि ही पानगी बनवण्यासाठी ना मेन म्हणजे पिठाची कन्सिस्टन्सी कशी होईल ती सगळ्यात महत्वाची. म्हणजे पीठ जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. हे बघा, असं पीठ मिक्स करता करता सुद्धा मी पीठ जे केळा ना ता मिक्स करून घेते. आणि गूळ तर काय मी गुळाची पावडर घेतले, किंवा तुम्ही चिरून घेत असाल तरी सुद्धा गूळ असं व्यवस्थित मिक्स होऊया हा, गूळ आणि केळा. नाहीतर काय होत माहितीये, खय खय चव लागत गुळाची आणि केळाची, आणि खय खय चव लागायची नाही जर व्यवस्थित मिक्स नाही झाला तर. अजून पीठ लागताला आपला. आज आपण लाईव्ह आहोत. तुम्ही खैसून खैसून लाईव्ह बघतात ता सांगा. मी आमचो लाईव्ह ह्यो विरारवरून, आम्ही विरारला राहतो तिथून आपण ह्यो लाईव्ह करतोय. आणि तुम्ही कुठून कुठून ह्यो लाईव्ह बघतात तो सांगा. आणि आजची आपली गोड पारंपरिक पानगीची रेसिपी तुमका कशी वाटतं ती सांगा. आणि तुमच्याकडे असे कोणते पदार्थ केले जातात पारंपरिक हा, जे तुम्ही म्हणजे करता श्रावणात उपास धरत असतात तर तुम्ही उपास सोडताना कोणते पदार्थ करतात. तसं ना मी ठरवलेलं आहे की मालपोहा करून दाखवूया, पण मालपोह्याची 2-3 रेसिपी आपल्या ऑलरेडी आपल्या चॅनलवर असत, पण तरी पण म्हटलं एकदा आपण मालपोह्याची रेसिपी आहे ना ती लाईव्ह करून नक्की दाखवूया. तर आता मी ह्याच्यासाठी दूध आणि केळं घेतलं, एक मोठं असं खूप जास्त पिकलेलं, आणि त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर तुम्ही मीठ म्हणू शकता ते घातलं, कारण गोड पदार्थामध्ये मीठ हे घालावंच. आणि त्याच्यानंतर थोडीशी वेलची पावडर आणि जरासं जायफळ किसून मी घातलं, त्याच्यामुळे आपल्या गोड पदार्थाला खूप चांगली चव येते. हे बघा, आज आपण करतोय पानगी, जी 2 प्रकारे केली जाते, तिखट आणि गोड. आता हे पिठाची कन्सिस्टन्सी आहे ना ती बरोबर आहे, ह्याच्यामध्ये पाण्याची गरज नाहीये. तर आता हे केळीच्या पानावर आपण कसं थापायचं ते तुम्हाला दाखवते.
आणि त्याच्यानंतर पूर्ण प्रोसेस जी आहे ती सुद्धा तुमका दाखवते. आता हे झालं. आता आपण हे पीठ बाजूक ठेवूया. तुम्हाला नंतर मी दाखवते की हे पीठ केवढं आहे बघा. जास्त घट्ट पण नाहीये आणि जास्त पातळ पण नाहीये. एवढं थोडंसं जे आहे ना आपलं तांदळाचं पीठ ते वाचलेलं आहे. म्हणजे हे पानावर आपण सोडायला गेलो ना की असं अलगद असं पानावर पसरलं गेलं पाहिजे, म्हणून इतपत. आता सगळं व्यवस्थित मिक्स झालंय. आता मी हात धुवून आले. आज आपण करतोय पारंपरिक रेसिपी, ती म्हणजे पानगी. आता मी थोड्या कमेंट घेते हा. लक्ष्मी ताई म्हणते नमस्कार. तुम्हाला पण नमस्कार. प्रीती म्हणते हाय. तुम्हाला पण नमस्कार आणि हाय. मृणाल लिहिते मी खोपोलीवरून बघते. ओके, खोपोलीवरून. आम्ही विरारवरून लाईव्ह आहोत. प्रज्ञाने लिहिलं हाय. हाय ताई. हाय. श्रद्धाने लिहिलं हाय. त्याच्यानंतर प्रीतीने लिहिलं साहित्य पुन्हा सांगा. हा, साहित्य जसं मी तुम्हाला सांगितलं ना, मी 1 वाटी सॉरी 1 वाटी थंड करून घेतलेलं दूध घेतलेलं आहे. सॉरी हा. त्याच्यानंतर थोडंसं गुळाचं प्रमाण हे तुमचं कमी जास्त करू शकता चवीनुसार. आणि त्याच्यानंतर एक मोठं पिकलेलं केळं. जर तुमच्याकडे मोठं पिकलेलं केळं नसेल तर 2-4 पिकलेली केळी, पण केळी जास्त प्रमाणात घाला. केळी आणि गूळ, त्याचं जे मिक्सचर होतं ना ते खूप छान होतं. आणि हे जे पिठाचं तांदळाचं पीठ आहे ते तुम्हाला जेव्हा हे मिक्सचर करणार त्याच्यामुळे जेवढं मावेल तेवढ्या प्रमाणात आपण घेऊया. आता आपण हे सगळं बाजूला ठेवूया आणि जे साहित्य आपल्याला हवं आहे ते घेऊया. आणि थोडंसं मीठ घातलं मी, वेलची पूड घातली आणि जरासं जायफळ किसून घातलं. गोड पदार्थ म्हटलं ना की गोड पदार्थामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घालाव्या. आणि आपली केळीची पानं ही व्हायचं, ती सांगायला विसरली. तर ही आपली केळीची पानं, तुम्ही जेवढ्या पानग्या बनवणार आहात ना, पानगी बनवणार आहेत तेवढी केळीची पानं तुम्ही घेऊ शकता. आता ही केळीची पानं आपल्याला अशी मधून, मी अगोदरच स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता ह्याला ना मधून असं कापून घ्यायची. ह्याचे असे आपण तुकडे करून घेऊया. त्याच्यानंतर इथून सुद्धा आपण यांना कापूया. आपला हा जो मधला देठ आहे ना तो आपणाला नको हा. अशी ही केळीची पानं आपण कापून घेऊया. हे बघा अशी. आता एक ह्या पान होता ना त्याचे मी या एवढी पानं बनवून घेत आहे. मधलो देठ आपणाला नको. केळीची पानं जी असतात ना ती फाटतात ना पटकन. आता आपण ही रवा नाही, एवढेच आपण पानगी बनवूया. ती सगळंच बनवूया. हा, ही ना सहसा कोण बनवत नाही हा. विस्मरणात तुम्ही म्हणू शकता की ही रेसिपी जी आहे ना ती सगळेजण आता विसरत गेलेत. म्हणजे कोणाला माहितीच नाहीये की पानगी हा प्रकार काय असतो. आणि पानगी म्हणजे केळीच्या पानातली गोड आणि तिखट पानगी कशी केली जाते, हे सगळेजण विसरून गेले. म्हणून मी म्हटलं आज जी ही रेसिपी आहे, जी पारंपरिक रेसिपी आहे, ती तुमच्या बरोबर शेअर करावी. कारण आपण मालपुवे म्हणा किंवा आपली तांदळाची खीर किंवा आपण गव्हाची खीर किंवा लापसी किंवा आपले मोदक किंवा आपल्या पातोळ्या, ह्या सगळ्या रेसिपी ज्या आहेत त्या आपण आवर्जून सणासुदीला करतो. पण ही पानगी सारखी जी रेसिपी आहे, जी आता सर्रास कुणाला माहिती पण नाहीये आणि लोक विसरून सुद्धा गेलेत की अशी काहीतरी रेसिपी असते पानगी, जी केळीच्या पानात केली जाते. त्यामुळे म्हटलं की आज तुम्हाला त्या रेसिपीची आठवण पण करून द्यावी आणि तुमच्याबरोबर ही रेसिपी जी गोड आहे खूप सुंदर लागते. केळं आणि दूध आणि गूळ ह्या चवीचं जे अप्रतिम कॉम्बिनेशन असतं ना, ती रेसिपी म्हणजे आपली आजची पानगी. आता मी तुमच्याशी बोलता बोलता आपल्याला ह्या पानगी
जो प्रकार करायचा आहे ना तो तव्यावर करायचा आहे म्हणून तवा तापत ठेवला. आता ह्या केळीच्या पानांना मी ना तेल लावून घेते, जेणेकरून ना ही पानगी आहे ना ती चिकटणार नाही केळीच्या पानांना. म्हणून हे थोडं फाटलंय, मी असं विचार करते नको बाजूलाच ठेवते, कारण फाटलेलं पान आहे ना मग ते आपण बॅटर घालू ना ते बाहेर येईल. आता हे चांगलं पान आहे, त्याला मी चारही बाजूला असं तेल लावून घेते हलक्या हाताने. अशी सगळी पानं आपण तेल लावून घेऊया. एकच बस. हा, आता आपण हे तेल लावून घेतलं. आता आपण चमचा घेऊया आणि चमच्याच्या साहाय्याने ह्याच्यावर आपलं हे जे पीठ आहे बघा एकदा मी परत एकदा ढवळून घेते. तुम्हाला जर इथे वाटलं ना की खूप जास्त जाड आहे पीठ किंवा हे पीठ व्यवस्थित नाही तर ह्याच्यात थोडंसं पाणी घालू शकता किंवा दुधाचा वापर करू शकता. पण ही कन्सिस्टन्सी अशी हवी की हे उचललं ना तर व्यवस्थितपणे हे पीठ पसरेल. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. व्यवस्थितपणे आपण हे पसरवून घेऊया. आता आपला तवा तापलाय का बघूया. हा, आपला तवा तापलाय. आता आपण हे तव्यावर हे केळीचं पान ठेवूया आणि त्याच्यावर हे उलटं पान आपण घालूया आणि ह्याला असं थोडं वरून दाब देऊया. आणि आता मंद आचेवर आपण ह्याला 5 मिनिटं एका बाजूने आणि 5 मिनिटं दुसऱ्या बाजूने असं दोन्ही बाजूने छान खरपूस असं भाजून घेऊया. आणि ह्याला इथे मी परत एकदा पिठाला मिक्स करून घेते. हे बघा पिठाची कन्सिस्टन्सी अशी हवी जेणेकरून ते पीठ पानावर व्यवस्थितपणे पसरलं गेलं पाहिजे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. जास्त पातळ झालं तर पानग्या तुमच्या पाण्याला चिटकून राहतील आणि त्या निघणार नाहीत. त्यामुळे अशा प्रकारे पीठ हवं. आणि ह्याच्यामध्ये आपण एक छान असं पिकलेलं केळं कुस्करून घातलंय आणि गूळ. केळं आणि गूळ आणि केळ्याचं पान. आता मी तोपर्यंत दुसरं बनवून घेते. आता हे बघा जसजसं ही पानगी शिजत येते ना तसतसं केळीचा जो कलर आहे तो बघू शकता तुम्ही बदलतोय केळीच्या पानांचा कलर. तुम्ही इथे तेल किंवा तूप काही लावू शकता. हा, मी इथे तेल घेतलंय, तुम्ही तुपाचा हात सुद्धा लावू शकता पानांना. असं सगळ्या पानांना. ही रेसिपी आहे ना बनवायला खूपच सोपी आहे. हा, असं म्हणजे काही किचकट नाहीये. एकदम सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. अवघ्या 10-15 मिनिटात तुम्ही जर कामावरून थकून आला असाल आणि तुम्हाला गोड पदार्थ खायची इच्छा असेल तर अवघ्या 10-15 मिनिटात ही रेसिपी तुमची तयार होते. आता ह्या पानाला सुद्धा मी तेल लावून घेतलं आणि आता हे असं अशी सगळी पानं आपण बनवून घेऊची आहेत. आता हे बघा वरच्या पानाचा कलर बदललेला. आपण जास्त घाई करायची नाही. पूर्ण पानाला म्हणजे मंद आचेवर खरपूस असं छान असं यांना भाजू द्यायचं. हा, आता एका बाजूने शेकलेला आहे. ह्या पानांचा कलर बदलल्यावर आपण ह्याला अलगदपणे हलक्या हाताने दुसऱ्या बाजूला पण आता यांना शेकूया. बघा जे खालचं पान होतं दुसऱ्या बाजूचं त्याचा कलर बदललेला नाहीये, पण ते जे दुसरं पान होतं त्याचा कलर बदलला. ह्याच्यावर पाहिजे तर आपण झाकण सुद्धा ठेवू शकतो जेणेकरून हे वाफेवर शिजत. मृणाल म्हणते खूप छान रेसिपी आहे, माझी आजी बनवायची. बरोबर, ही ना सर्रास आता विसरत चाललेली रेसिपी आहे. बहुतेक जण ही रेसिपी करत सुद्धा नाही आणि बहुतेक जण म्हणतात ना विस्मरणात, तुम्ही म्हणू शकता विस्मरणात गेलेली रेसिपी आहे. म्हणून
चला आता ही दोन्ही बाजूने छान अशी, हे बघा जेव्हा हे पान असं सुटतं ना तेव्हा समजून जायचं की आपली ही पानगी तयार आहे. बघा तुम्ही बघू शकता, हे पान अलगदपणे उचलल्याबरोबर हे पान सुटलेलं आहे, म्हणजे आपली पानगी तयार आहे. चला आता आपण हिला काढून घेऊया एका डिश मध्ये. आणि ह्याचा जो सुगंध यायला लागलेला आहे ना, थांबा मी डिश घेते. असं आपण बाकीच्या सगळ्या पानग्या शेकून घेऊया. हे बघा, बोलली की नाही मी, झटपट होते, काहीही जास्त कष्ट नाही. हे बघा तुमका दाखवते, हे बघा वाटता की नाही तुमका टेम्पटिंग, आणि खाऊची इच्छा होता की नाही, आणि करूची सुद्धा. आता दुसरं जे पान आहे ते सुद्धा मी तव्यावर घालून घेते, ठेवते. आणि बघा सोपं गणित आहे, जेव्हा ह्या पानांचा कलर बदलेल तेव्हा समजून जायचं की ही पानगी आपली शिजते. एका बाजूने शिजली की पानांचा कलर ऑटोमॅटिकली चेंज होतो, दुसऱ्या बाजूने शिजली की तिचा पण कलर बदलतो. तर फक्त आपल्याला एवढंच लक्ष ठेवायचं आहे. आणि हे जे बॅटर जे मी तुम्हाला दाखवलंय, हे बॅटरची कन्सिस्टन्सी जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, आणि आपली गोड अशी पारंपरिक विसरत चाललेली रेसिपी तयार आहे. आता हे पान नको म्हणालेली, तरी पण ठीक आहे, वर घालायला पान घेऊ शकतो आपण. आता थोडस तेलाचा हात लावूया, जेणेकरून आपली पानगीचं बॅटर जे आहे ना ते चिटकू नये म्हणूनच, बाकी काय नाही. आणि आता ह्याच्यावर हे आपण पसरवून घेऊया. जास्त जाड थर पण नाही लावायचा आणि जास्त पातळ पण नाही, तुम्ही जेवढा होईल तेवढा मीडियम मध्यम. आणि आपली पानगी तयार. आजची आपली ही स्पेशल रेसिपी तुमका कशी वाटली ती तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कधी खाल्ली आहे का, किंवा तुमच्या लक्षात आहे का लहानपणी कधी तुम्ही ट्राय केली होती ही रेसिपी. खूप छान लागते आणि अवघ्या 10-15 मिनिटात तयार सुद्धा होते, जास्त वेळ लागत नाही. आता ह्याच्यावर आपण हे जे फाटलेलं पान आहे ना ते ठेवूया, त्याने काही, आणि थोडस असं वरच्या बाजूने दाब देऊन घेऊया. वैशालीने लिहिलं आहे, हाय हाय वैशाली. सुप्रिया म्हणते मी पहिल्यांदाच ऐकते, पानगी बघितली पण नाही आणि खाल्ली पण नाही. ताई तुमची रेसिपी बघून घरी बनवते आणि तुम्हाला कळवते, एकदा तिखट पण बनवून दाखवा. हा नक्की, आम्ही तुमका तिखट पानगी पण बनवून दाखवतो. जसं की मी तुमका सांगलंय ना, पानगी शिजत इली की ह्या वरच्या केळ्यांच्या पानांचा कलर बदलत येतात. आता बघा इथपर्यंत ही शिजत आली आहे, म्हणून अर्धवटच ह्याचा पानांचा कलर बदललाय, तोपर्यंत आपण ह्याला पलटायचं नाही, त्याला शिजू द्यायचं. आणि आपला गॅस एकदम मंद आहे. अशा पानग्या पटकन तयार होतात. हॅलो ताई, तिखट पानगी दाखवा, प्रज्ञाने लिहिलं. नक्की तिखट पानगी दाखवतो. आज आपलं लाईव्ह आहे गोड गोड पानगीची रेसिपी, पण तिखट पानगी तुमका हवी असतात तर पुढच्या लाईव्हला आम्ही तुमका नक्की पानगीची, तिखट पानगीची रेसिपी शेअर करतो. आणि खरंच आहे की नाही, ही रेसिपी तुम्ही सर्रास बघा, विसरत चाललेली रेसिपी आहे आणि जी चवीला एक नंबर लागते ना, ती तुम्ही पण म्हणशात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता बघा भाऊ, जवळ या पानांचा कलर बदललेलो आहे. आता आपण ह्या पान हलक्या हाताने दुसऱ्या बाजून पलटून घेऊया. फक्त एकच काळजी घ्यायची की गॅस कुठेही फास्ट करायचा नाही. फास्ट गॅसवर जर तुम्ही ही पानगी शिजवायला गेलात ना तर ही कच्ची राहील. त्यामुळे एकदम मंद गॅसवर, बघा तुम्ही बघू शकता माझा गॅस ना एकदम बारीक आहे, एकदम स्लो. मनीषाने लिहिलं हाय. तुम्हा सगळ्यांचं आजच्या लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवली श्रावण स्पेशल गोड अशी पानगी. फणसाचा सूर्यकांतने लिहिलं फणसाचा केक दाखवा. हो, तुम्ही तुमच्याकडे जर रेसिपी असेल फणसाच्या केकची, जर तुम्ही कधी खात जर असेल ना, तर तुम्ही रेसिपी, आमचा नंबर आहे 9766953554, जो खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आहे, त्याच्यावर तुम्ही तुमची रेसिपी नक्की पाठवा. आम्ही फणसाच्या केकची रेसिपी प्रमाणासहित पाठवा, आम्ही ती रेसिपी नक्की दाखवू. आता हे बघा, ही सुद्धा दुसरी आपली पानगी आहे ना, हे बघा शिजत आली ना की केळी वरच्या केळ्याचं असतं ना, तर अलगदपणे असं आपण हे पान सुटतं. आता आपण ह्याला सुद्धा डिश मध्ये काढून घेऊया. हेच याचं प्रमाण आहे पानगी शिजली की नाही. आता आपण तिसरी ठेवूया. चला आता आपल्या अशा एका पाठोपाठ
एक पानग्या तयार होत आहे बघा, झटपट अशा पानग्या तयार होतात. आता मी मालवणीमध्ये पानग्या म्हणते हा, तुम्ही पानगी म्हणू शकता. आता हे असं ठेवलं ना, की वरून दाब पण द्यायची गरज नाही. आपण मगाशीच हे करताना दाब दिलेला आहे. काही तुमच्या स्पेशल रेसिपीज असतील ज्या तुम्ही गणपतीमध्ये बनवत असाल. म्हणजे कोकण असं नाही, विदर्भ साइड किंवा दुसऱ्या नाशिक किंवा नागपूर ह्या साइडला जर ज्या ज्या रेसिपी पारंपरिक गणपतीमध्ये किंवा श्रावण महिन्यामध्ये बनवत असतील ना, त्या पारंपरिक रेसिपी तुम्ही आमच्याबरोबर शेअर करा. आम्ही त्या परब किचनमध्ये नक्की दाखवू. आजची आपली ही रेसिपी स्पेशल गोड पानगी श्रावणातली तुमका कशी वाटली? तुम्ही खाली कमेंट करून सांगा आणि तुम्ही कधी ट्राय केल्यात, कधी खाल्ल्यात? नाही केलं असेल ना, तर मी तुमका आवर्जून सांगते, ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. ही खूप छान होता आणि चवीक सुद्धा खूप भारी लागतात. तुम्ही एकदा केल्यात ना, तर ह्याची चव मी तुमका सांगते, तुम्ही विसरायच्यात नाही. आज आहे 23 ऑगस्ट आणि आहे आज रविवार आणि आपण आहोत लाईव्ह परब किचनवर आणि आपण करतो आहोत श्रावण स्पेशल गोड पदार्थ पानगी. जसं मी सांगले ना, श्रावणामध्ये खूप जास्त उपवास केले जातात आणि उपवासामध्ये आपली एनर्जी कमी होता आणि आपल्या शरीरातली साखर कमी होता. त्याच्यासाठी स्पेशली हे गोड पदार्थ केले जातात, ज्याच्यामुळे आपली ऊर्जा आणि शरीरामध्ये जी साखर कमी आहे ती परत मिळावी म्हणून. आता आपण हे बघा, एका बाजूने कलर बदलला. एवढं साधं सोपं कॉम्बिनेशन तुम्ही लक्षात ठेवलात, की तुमची ही रेसिपी झालीच म्हणून समजा, की आपण दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायचं. जवळ-जवळ 5 मिनिटं तुम्ही म्हणू शकता. 5 मिनिटं ह्या बाजूने, 5 मिनिटं दुसऱ्या बाजूने. अशा प्रकारे आपल्या सगळ्या पानग्या आता तयार आहेत. मदनने लिहिलं रेसिपी मस्त. थँक यू सो मच. तुम्हाला ही रेसिपी आजची आवडली त्याच्याबद्दल. एकदम साधी, सोपी आणि झटपट, पटापट तयार होणारी रेसिपी आहे. जास्त वेळ खाऊ सुद्धा नाहीये. कधी-कधी काय होतं, उपवास केल्यानंतर आपल्यामध्ये एवढी ऊर्जा नसते, की आपण म्हणजे पूर्ण जेवण बनवायला तेवढी ऊर्जा आपल्याकडे शिल्लक राहत नाही. तेव्हा आपण ही झटपट पानगीची रेसिपी, गोड पानगीची रेसिपी ट्राय करू शकतो. आता ही सुद्धा आहे बघा. शिजत आली की अलगद असं पान असं उचलून बघायचं. तरीही वाईच कच्ची आहे ही बघा इथे. त्याच्यामुळे ही का वाईच शेकू दे. गिरीशने लिहिलं मस्त रेसिपी. थँक यू सो मच गिरीश. तुमका ही रेसिपी आजची आवडली. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा हां. सगळेजण विसरत चालले, पण आपण विसरायसारखे नाही. परब किचनमध्ये ज्या रेसिपी नाही आहेत, त्या रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू. आणि भले त्या तुम्ही कोकणातली बोरं पण खाल्ली आहेत की नाही, कोकणामध्ये बोरं सुद्धा केली जातात. ती सुद्धा आपली पारंपरिक आणि विस्मरणात चाललेली रेसिपी आहे. अशा ज्या विस्मरणात चाललेल्या रेसिपीज आहेत ना आणि आपण पारंपरिक रेसिपी म्हणतो, ज्या केल्याच जातात, त्या रेसिपी आपण विसरू नये आणि ट्रायच करत राहाव्या. त्याच्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. आजची जी रेसिपी आम्ही तुम्हाला दाखवली ती. आता बघा, मी कुठेही गॅस ना मोठा केलाय ना मीडियम केलाय. फक्त मंद गॅसवर ह्या पानग्या शेकून घेतलेल्या आहे. आता आपण आपली रेसिपी संपलेली आहे. तर आता ही बघा, ही सुद्धा मी तुम्हाला उघडून दाखवते. हे बघा. मस्त असं आता आहे आणि हे जे मध्ये दिसतंय ना, ते केळं आहे. किती छान वाटतं बघा. आता मी तुमका ही रेसिपी कापायची नसते, ही रेसिपी हाताने तोडायची असते. हे बघा. आता आपण एक खालची बाजू, खालचं जे थंड झालंय ते घेऊया. हे बघा. पानाला कुठेही पानग्या आपल्या चिकटलेल्या नाहीयेत आणि हे बघा. किती तुम्ही बघू शकता, किती छान कलर आला आहे आणि तुमका खरं सांगू, माका ह्याकाना हात लावून तोडूची पण इच्छा नाही, पण आता तुमच्यासाठी खाऊन दाखवते. हे बघा. खरंच सांगते, ही खाल्ल्यानंतर जी मजा येते ना आणि केळीच्या पानामधला जो स्वाद, तो एक नंबर आहे. आणि केळी आणि गुळाचा जो गोडवा, तो सुद्धा खूप छान वाटतोय. फक्त हे व्यवस्थित सॉरी हां, शेकलं गेलं पाहिजे. अशा प्रकारे आपली आजची ही झटपट होणारी श्रावण स्पेशल गोड रेसिपी तुमका कशी वाटली, ती तुम्ही खाली कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे जर कोणती पारंपरिक रेसिपी असाल,
तर ती सुद्धा तुम्ही आमच्या नंबरवर WhatsApp नंबरवर नक्की शेअर करा. ते आम्ही दाखवू. अशा प्रकारे आपला हा आजचा लाईव्ह आपण एंड करूया.